कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरी सांगता हरीश नाईक. भिल्ल्या मनाच्या ग्राहकाली कारवारच्या कर्नाटक बँकात गर्दी. कारवारात सध्या गाजते विषय म्हणल्यार खासगी बँकात अव्यवहार जावन बँक नुकसानात वतून बँकेच्या व्यवस्थापक कमिटीन ग्राहकाक नुकसानाची मखमली टोपी घालून खातेदार तेमकां आपलो शाप घालतीर आसात. हेतूंत कारवार अर्बन बँक, सदाशिवगडचे आसरे बँक आणि सद्याक सदाशिवगडचे जय दुर्गा माता क्रेडिट सोसायटीचो 57 कोटीचो अव्यवहार अशा एका फाटल्यान एक बँकेची दिवाळी जावन ग्राहक मात्र आपले पैसे आज मेळटले फाल्यां मेळटले म्हण आशेन बँकात हेलपाटे मारतात. गेल्या 2 दिवसांच्यान कारवारच्या कर्नाटक बँकात अकस्मात खूप ग्राहकांन आपापल्या खात्यांतले पैसे विड्रॉवल करूंक गर्दी केली. जाल्यार बँक कर्मचाऱ्यान समजून सांगले तरी भिल्ली ग्राहक आयकून घेवच्या मनस्थितीत नाशिल्ले. कारण एका फाटोफाट 3 बँकेनी फसयले तशें जायत म्हण आपापल्या आयुष्यात कमयली कमाई, निवृत्ती फंड, कोणी चललेल्या लग्नासाठीर, कोणी शिक्षणासाठीर, तर कोणी घर बांदचेसाठीर अशा वेगवेगळ्या उद्देशान दवरिल्ले आपले लाखांचे रुपये सध्या गमोवचे पडटले म्हण कारवारच्या कर्नाटक बँकात ग्राहक आपले पैसे विड्रॉवल करूंक गेल्ले व्हिडिओ सोशल मिडियाचेर व्हायरल जाला. या विशयाचेर ग्राहकांक कसली वाऱ्यावेली खबर ऐकून भिवची गरज ना. कर्नाटक बँकेच्या ग्राहकाले पैसे सुरक्षित आसात म्हण बँकेचे क्लस्टर हेड रणजित शेट्टी आणि कारवार बँकाचे सिनियर मॅनेजर गौतम शेट्टी हेमी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिला. जाल्यार ग्राहक कितें निर्णय घेता हे पळोवचे पडटले. मेळिल्ल्या खबरे प्रमाणे हेतूंतले खरें कितें आनी खोटें कितें तेजी हे चॅनल पुष्टी दिवंक शकना. जाल्यार सत्य कितें हे येणारो काळच ठरयतलो. अटक केल्ल्या 21 पर्यटकांक जामिनाचेर सुटका. कारवार कर्नाटकांतल्या केसल्लो खिंच्यान ट्रेकिंग करून दूधसागर धबधब्यार वयच्याक सुरक्षा कारणां लागून बंदी घातिल्ली आसा. अशें आसतना सुद्धा बेळगाव, हुबळी, बेंगळूर हांचे पर्यटक यशवंतपूर वास्को द गामा एक्सप्रेसांतल्यान प्रवास करून केसरलॉक रेल्वे स्थानकात देवन फुडें दूधसागर धबधबो पळोवसाठी रेल्वे मार्गान चलत वयताले. काही किलोमीटर चलून गेले नंतर रेल्वेच्या बोगद्या लागीं सुरक्षा दलाच्या जवानान पर्यटकाक आडयले. त्या वेळार पर्यटकान पळून वचपाक प्रयत्न केले पण त्या वेळार सुरक्षा दलाच्या जवानान तेमकां ताब्यात घेतले. केसरलॉक ते दूधसागर पर्यंत रेल्वे मार्गार बोगदे, उंच दर्या, डोंगर, रानवटी जनावरां तशेंच दरड कोसळची शक्यताय आशिल्ल्यान सुरक्षा कारणाक लागून ह्या मार्गाचेर बंदी घातिल्ली आसा. अशें आसतना सुद्धा पर्यटक रेल्वे रुळावेल्यान दूधसागर धबधब्याकडे वचपाक प्रयत्न करतात. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670.
लोकवस्तीत प्रवेश कन अस्वलाचा धुमाकूळ, ग्रामस्थ भयभीत. कारवार. गेल्या काही दिवसाकडे जोडा तालुक्याच्या अवेडा या गावच्या लोकवस्तीला असलेल्या बस स्टॉपात बिबटो आणि अस्वल बसून असलेली दृश्य व्हायरल झाले ताजे असतानाच परत एक पटी अस्वल लोकवस्तीत प्रवेश करून एक घराच्या बाल्कनीत खंडखंडिली घटना तालुक्याच्या जगलबेट पंचायत क्षेत्रातल्या तिंबोली हिंगा घडली. रातच्या वेळार अस्वलाचं लोकवस्तीत वावर वाढिल्यानं त्यांच्या ग्रामस्थांमध्ये भयाचे वातावरण निर्माण झालं. तिंबोली हांचो नंदू देसाई हेमगेल घर गावात मध्य भागात असा. तेमगेल कुटुंब सध्या कामानिमित्तान गोंयांत गेले आसात, देखून तेमचे घर बंद असा. नंदू देसाई हेमगेल घरा आजूबाजून घर असताना सुद्धा रातीन अस्वल तेमगेल्या घराच्या बाल्कनीत येऊन खड्ड खंडून व्हडव्हडल्यान आवाज करू लागलो. रातीच्या वेळार भर लोकवस्तीत येऊन व्हडव्हडल्यान आवाज करू लागिल्यान ग्रामस्थांमध्ये भयाचे वातावरण निर्माण झाले. पूण अस्वलाच्या आवाजान गावातले सोने भुकू लागिल्यान अस्वलान थिंच्यान पळ काढलो. जोरात वारो आणि खळबळलेल्या समुद्रा लागून खोल समुद्रातल्या नुस्ते किनाऱ्याचेर. कारवार. यांत्रिक बोटीने नुस्तें मारच्याक बंदी घालून 1 महिनो जालो, पूण जोरान वारो आणि खवळलेल्या समुद्रा लागून खोल समुद्रातल्या नुस्त्या किनाऱ्याचेर येते आशिल्ल्यान पारंपारीक रापणकार नुस्तेकाराक खुशी जाल्ली आसा. पावसाळ्यातले पहिले 2 महिने जाळ घालून नुस्तें मारचे सगळ्यात बरो वेळ असता. ह्या काळात पर्ससीन आणि ट्रोलर बोटीने नुस्तें मारच्याक बंदी आसा, देखून समुद्रा लागीं नुस्तें मारच्या नुस्तेकाराक बरे नुस्तें मेळचे असून पावसाळ्यात कारवारकाराक समुद्राचे ताजे नुस्त्याक मेळटा. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.